नमस्कार. गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कोणताही सण उत्सव हा आपण आपल्या आनंदासाठी साजरा करतो. त्यामुळे उत्सवाच्या काळात आपल्यामुळे कोणाच्याही आनंदावर विरजण पडणार नाही आणि कुठल्याही सजीवाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची आपण नक्की काळजी घेऊया. थोडक्यात गणेशोत्सवामध्ये आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. मग ते जलप्रदूषण असो किंवा ध्वनी प्रदूषण असो, हे होणार नाही याची सगळेजण आपण काळजी नक्कीच घ्याल अशी आशा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ गणेशोत्सवाशी संबंधितच, म्हणजे गणेशोत्सवामध्ये मधुमेहींनी काय काळजी घ्यायला हवी किंवा मधुमेहींनी मोदक खाताना कुठल्या ट्रिक्स वापरायला हव्यात या विषयावरती घेणार आहे. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा आले की त्यांचा आवडता नैवेद्य म्हणजेच मोदक घरोघरी होतो. मोदक करण्याच्या अनेक विविध पद्धती आहेत, पण मधुमेहींच्या बाबतीमध्ये थोडंसं मोदकाविषयी साशंकतेनं बोललं जातं. कारण की मोदकामध्ये बहुतांश करून वरचं जे आवरण असतं किंवा जे उकडीचे मोदक करतात घरी, ते मोदक बनवण्यासाठी तांदळाचा किंवा तांदळाच्या पिठीचा वापर करतात. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहितीये, तांदूळ खाऊन रक्तातली साखर वाढते. त्याचबरोबर मोदकाच्या आतमधलं सारण जे असतं त्याच्यामध्ये खोबऱ्याबरोबरच गूळ असतो किंवा काही जण साखरही वापरतात. यामुळे ही रक्तातली साखर वाढणार आहे. त्यामुळे जर का मधुमेहींना मोदक खायचा असेल तर त्यांनी काही गोष्टींची काळजी जरूर घ्यायला हवी. पहिली गोष्ट अशी की तुम्ही जर मोदकाचं जे आवरण आहे ते तांदळाच्या ऐवजी गव्हाचं बनवू शकणार असाल, म्हणजे कणकेचे मोदक करू शकणार असाल तर उत्तम. म्हणजे त्यातल्या त्यात तुमची रक्तातली साखर थोडी कमी वेगानं आणि कमी प्रमाणामध्ये वाढेल. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला उकडीचे आणि तांदळाचेच मोदक खायचेत तर तुम्ही मोदकाचा ग्लायसेमिक इंडेक्स कसा कमी करू शकाल याकडे पहिल्यांदा आपण लक्ष देऊयात. त्यासाठी पहिल्यांदा मोदकामध्ये जे तुम्ही सारण घालणार आहात त्यातल्या गुळाला काही पर्याय शोधता येतील का ह्याचा विचार करूयात. कारण जर का गुळ तुम्ही त्यातला कमी केलात किंवा पूर्णपणे बंद केलात तर निश्चितच एकूणच मोदकाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होणार आहे. मग यासाठी गुळाच्या ऐवजी तुम्हाला सारणामध्ये वेगवेगळे ड्रायफ्रुट्स घालता येतील किंवा स्वीटनर सुद्धा घालता येईल किंवा या दोन्हीचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला वापरता येईल. बऱ्याचदा असं होतं की खोबऱ्यामध्ये जोपर्यंत आपण गुळ किंवा साखर घालत नाही तोपर्यंत त्या सारणाला असं एक छान टेक्स्चर किंवा थोडंसं ते सारण घट्ट होत नाही. मग यासाठी काय करता येईल तर खोबरं जेव्हा तुम्ही परतून घेणार आहात कढईमध्ये सारण बनवायला, तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही ड्रायफ्रुटचे तुकडे तर जरूर घाला, पण थोडंसं तुम्ही पनीर घालू शकता किंवा थोडासा खवा घालू शकता, म्हणजे ते सारण मिळून यायला मदत होईल. आणि मग त्यात तुम्ही स्वीटनर जर का घातलात तर त्याला गोड चव सुद्धा निश्चितच येईल. असं सारण जर तुम्ही तुमच्या मोदकामध्ये भरलत, मग ते तांदूळाच्या उकडीचे असोत किंवा कणकेचे असोत, तर निश्चितच मोदकाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी व्हायला मदत होणार आहे. अजून एक पद्धतीने तुम्ही मोदकाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करू शकता, तो म्हणजे मोदकाबरोबर तूप घेणं आणि नारळाचं दूध घेणं. या दोन्ही गोष्टींचा ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी आहे. त्यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असणाऱ्या मोदकावर तुम्ही जेव्हा हे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ वापरणार आहात तेव्हा ओव्हरऑल तुम्ही जे खाणार आहात त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स थोडा कमी होणार आहे. ही झाली पुढची ट्रिक. आता मोदकाचं ग्लायसेमिक लोड कसं कमी करता येईल, म्हणजेच मोदकातनं पोटात जाणारी कर्बोदकं कशी कमी करता येतील याबद्दल बोलूयात. जेव्हा तुम्ही मोदकामधला गूळ साखर कमी करणार आहात तेव्हा ग्लायसेमिक इंडेक्स बरोबरच ग्लायसेमिक लोड सुद्धा कमी होणारच आहे. पण अजून तुम्ही एक करू शकता की मोदकाचा आकार थोडा छोटा ठेवू शकता, म्हणजे मोदकामधनं जे तांदळाची पिठी किंवा गहू पोटात जाणार आहे ते थोडं कमी प्रमाणात जाईल आणि ग्लायसेमिक लोड कमी होईल. याबरोबरच मोदक जर का तुम्हाला खरंच खूप आवडत असतील आणि कधीतरी वर्षातनं एखाद्या दुसऱ्या दिवशीच मोदक घरी छान बनत असतील तर फार काळजी करू नका. तुम्ही बिनधास्त 2 मोदक एका वेळी छान खा. पण मग या वेळेला साखर वाढू नये खूप जास्त, म्हणून काय कराल तर मग त्या दिवशी जेवणातल्या तुमच्या इतर कर्बोदकं पूर्णपणे बंद करा. म्हणजे त्या जेवणामध्ये मग पोळी भात खाऊच नका, फक्त 2 छान मस्त मोदक आणि त्याच्या बरोबरीने मग डाळ किंवा सॅलड किंवा उसळी अशा प्रकारचा आहार जर तुम्ही घेतलात तर तुमचं पोट सुद्धा भरेल
मोदक खायचा आनंद सुद्धा मिळेल आणि रक्तातली साखर प्रमाणामध्ये किंवा कंट्रोलमध्ये ठेवल्याचं समाधान सुद्धा मिळेल. या बरोबरीनं ज्यांना साच्याचे मोदक करायचेत अशांसाठी एक छान रेसिपी मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ती रेसिपी मधुमेहींसाठी विशेष अशी असणार आहे. कारण या साच्याच्या मोदकांमध्ये बऱ्याचदा बाहेरचे जे मोदक मिळतात साच्याचे ते खव्याचे असतात किंवा काही जण चॉकलेटचे मोदक बनवतात साच्यामध्ये. तर आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने साच्यातले मोदक बनवूया. तर हे असे लो कार्ब मोदक करण्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण पहिल्यांदा बघूयात. सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट म्हणजे पनीर. कारण पनीरचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, त्यात प्रथिनं खूप चांगली आहेत आणि दुसरी गोष्ट पनीरमुळे त्या मोदकांच्या मिश्रणाला एक छान बाइंडिंग मिळतं. त्यामुळे पनीर हा बेस वापरून तुम्ही साच्याचे हे मोदक छान पद्धतीने करू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मिल्क पावडर घालू शकता. स्किम मिल्क पावडर असेल तर तीही चालेल, पण शक्यतो ज्या मिल्क पावडरमध्ये साखर नाहीये अशी मिल्क पावडर तुम्ही सिलेक्ट करा, कारण की साखर असेल तर तुमची शुगर वाढणार आहे रक्तातली. तिसरा इन्ग्रेडियंट आहे की मोदकातला फेमस इन्ग्रेडियंट तो म्हणजे खोबरं. मग तुम्ही सुकं खोबरं थोडंसं भाजून मिक्सरमध्ये बारीक करून वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. चौथा इन्ग्रेडियंट खसखस. मोदकाच्या सारणामध्ये मोस्टली खसखस सुद्धा वापरतात. मग खसखस छान भाजून ती तुम्ही या आपल्या साच्याच्या मोदकांमध्ये घालू शकता. त्याच्या पुढचा इन्ग्रेडियंट म्हणजे सगळ्या नट्सची पावडर. म्हणजे जे कुठले नट्स घरी अवेलेबल असतील, मग बदाम आहेत, अक्रोड आहेत, काजू आहेत, पिस्ते आहेत अनसॉल्टेड किंवा चारोळी आहे, या सगळ्या वेगवेगळ्या नट्सचं तुम्ही थोडंसं लाईटली भाजून त्याची पावडर केलीत तर ती पूड तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता. आणि मग आता ह्या सगळ्या मिश्रणाला गोड चव येण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये थोडं स्टिविया किंवा कुठलाही इतर स्वीटनर जे मधुमेही वापरतात ते वापरायला हरकत नाही. आणि माझं छान मिक्सचर करा. ज्यांना चॉकलेट फ्लेवरचे मोदक बनवायचे ते ह्या मिश्रणामध्ये थोडीशी कोको पावडर सुद्धा घालू शकतात. आणि मग ह्याचं छान मिश्रण एकत्र मळून ते साच्यांमध्ये घालून याचे मोदक करायचे की अगदी छान नेहमीच्या खव्याच्या किंवा पेढ्यांच्या किंवा प्युअर चॉकलेटच्या मोदकांना पर्यायी म्हणून हे छान लो कार्ब अतिशय छान टेस्टी आणि रक्तातली साखर न वाढवणारे मोदक तयार होऊ शकतात. आणि मधुमेही गणेशोत्सवाच्या काळामध्ये या मोदकांचा आनंद जरूर घेऊ शकतात. अगदी जाता येता एखादा मोदक तोंडात टाकायला काहीच हरकत नाही. आता मोदकांच्या बाबतीतली शेवटची टिप ती म्हणजे मोदक जेव्हा खाणार आहात त्या दिवशी व्यायाम चुकवू नका. एकूणच मधुमेहींनी नियमित व्यायाम करणं हे खूप महत्वाचं आहे. पण स्पेशली सणांच्या वेळेला किंवा जेव्हा काहीतरी थोडंसं वेगळं खाणं होतं, गोड खाणं होतं, जास्ती कर्बोदकं असणारं खाणं होतं, त्या दिवशी मात्र आवर्जून आणि थोडं जास्तीच व्यायाम खरं तर करायला पाहिजे. हे जर तुम्ही करू शकलात तर निश्चितच तुम्ही रक्तातली साखर नियंत्रणामध्ये ठेवू शकणार आहात. तर आज आपण बघितल्या मधुमेहींसाठी स्पेशल टिप्स ज्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये मधुमेहींनी मोदक खाताना लक्षात ठेवायच्या. तुम्ही ह्या टिप्स जरूर वापरून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आता थांबण्यापूर्वी आपलं एक काम राहिलंय, ते म्हणजे आपल्या मंडे क्विजचा विनर कोण हे अनाउन्स करण्याचं. मागच्या सोमवारी आम्ही आमच्या YouTube कम्युनिटीवरती आपल्या प्रश्न मालिकेतला तिसरा प्रश्न पोस्ट केला होता आणि तो प्रश्न असा होता की खूप गोड खाल्ल्यामुळे मधुमेह होतो का? अनेकांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय. फेसबुकवरती सुद्धा आम्ही हा प्रश्न पोस्ट केला होता. फेसबुक, YouTube कम्युनिटी दोन्ही ठिकाणी अनेकांनी छान उत्तरं दिली आहेत आणि यातला एक विनर शोधून काढणं खरं तर अवघड काम असतं. पण ज्या सगळ्यांनी उत्तरं बरोबर दिली आहेत त्या सगळ्यांचंच मला इथे कौतुक करावं असं वाटतं आणि त्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. मानसी देशपांडे, सुलभा पटाईत गोस्वामी, वैभव जाधव, अर्चना रायरीकर, सुप्रिया कुलकर्णी, ह्या सगळ्यांनी जवळपास बरोबर उत्तर किंवा छान उत्तर दिलेलं आहे प्रश्नाचं. पहिल्यांदा उत्तर थोडक्यात सांगते आणि मग विनर कोण आहे हे अनाउन्स करूया. खूप गोड खाल्ल्याने मधुमेह होतो हे कसं खूप स्ट्रेट फॉरवर्ड विधान खरं नाहीये. म्हणजे गोडच खाणं हे एकच कारण आहे मधुमेहाचं असाही त्याचा अर्थ नाहीये. पण ऍट द सेम टाइम खूप गोड खाणं हे मधुमेहाच्या दृष्टीने काही खूप चांगलं नाही, हेही खरं आहे. कारण खूप गोड जेव्हा आपण खातो
तेव्हा साखरेद्वारे आणि गोडातल्या इतर इन्ग्रेडियंट्सद्वारे म्हणजे खूप कॅलरी रिच असतात हे पदार्थ सगळे, तर यातनं पुष्कळ कॅलरीज पोटात जातात आणि मग हळूहळू आपल्या शरीरामध्ये कॅलरीजचं प्रमाण जर का असं वाढत राहिलं, सारखेच गोड पदार्थ तुम्ही खाताय, खूप जास्त प्रमाणात खाताय, तर कॅलरीजचं प्रमाण वाढून वाढून हळूहळू तुमचं वजन वाढू शकतं. ज्या व्यक्ती नियमित व्यायाम करतात किंवा ज्या व्यक्ती खूप ऍक्टिव्ह आहेत, अजून वयाने लहान आहेत, त्यांना खूप गोड खाल्ल्याची रिसीट कदाचित लगेच मिळणार नाही, पण कालांतराने प्रत्येकाच्या शरीरामध्ये जसं आणि वय वाढतं तसं या खूप गोड खाण्याच्या सवयीचं रूपांतर हळूहळू वजन वाढणं, फॅट्स वाढणं आणि मग त्यातून इन्सुलिन रेझिस्टन्सला जन्म देणं आणि हळूहळू डायबिटीसकडे वाटचाल करणं यात होऊ शकतं. एकूणच काय, खूप गोड खाल्ल्याने मधुमेह होतो हे जरी 100% खरं नसलं तरी ते अर्धसत्य आहे. इनडिरेक्टली खूप गोड खाणं, नेहमीच खाणं, सारखं सारखं खाणं हे मधुमेहाला खत पाणी घालणारं ठरू शकतं. आणि हे अचूक उत्तर आणि अगदी संक्षिप्त स्वरूपात मोजक्या शब्दात दिलंय मानसी देशपांडे हिनं. त्यामुळे या क्विजचं विनर मानसी देशपांडे हिला आम्ही अनाऊन्स करतोय. तिला लवकरच मिळणार आहे आमच्याकडून छानशी भेटवस्तू. पुढची क्विज आम्ही ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, त्यामुळे तुम्ही पुढची क्विज, आमची जी मंडे क्विज आहे ती आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती किंवा फेसबुकवरती जाऊन बघू शकता आणि त्याचं उत्तर जरूर द्यायचा प्रयत्न करा तुमच्या शब्दात, जितकं तुम्हाला छान एक्सप्लेन करता येईल अशा स्वरूपात. आणि मग त्याचा विनर मी पुढच्या मंगळवारी नक्कीच अनाऊन्स करणार आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.